तुझं लग्न झाल्यापासून हे असंच चाललेलं आहे त्याच. अगदी उधळलेल्या बैलासारखा झालाय तो. तुला सांगू मला काय म्हणाला ते? मला म्हणतो तू जातेस का उकिरडे फुकायला म्हणून? अग परीक्षेचा अभ्यास करतोय ना मी आता. मित्राच्या घरी जातो अभ्यास करायला, म्हणून सोमवारी भेटूया ना. अगं गेल्या जन्मी काय पाप केलं होतं म्हणून हा असला काळटा माझ्या पोटी जन्माला आला. काल रात्री ना तो पिऊनच आला होता. डोळेच सांगत होते ना त्याचे असे तांबूसलेले, झिंगल्यासारखा चालत होता. जान्हवी, तू असं डोक्याला हात लावून का बसली होतीस? नाही काही नाही. सांग ना, मगाशी सुद्धा तुझं लक्ष नव्हतं. हो ग, आणि मूडही नव्हता. सांग ना ग. सांग जान्हवी. हे बघ, आमच्या दोघींची ना तुला झाली तर मदतच होईल, हो की नाही ग? आणि मी कोणालाही सांगणार नाही. मी तर सांगायचा प्रश्नच येत नाही, कारण मला काही आठवतच नाही. सांग ना बाळा, काय झालंय? खरंच काय नाही. तुझा चेहराच सांगतोय तुला ना कसलं तरी खूप मोठं टेन्शन आहे म्हणून. नाही, टेन्शन नाहीये, काळजी वाटते. कुणाची? मिंट्याची. मिंट्याची? अग बाई, त्याचं लग्न जुळवत आहे की काय? सरू, अग काय काय बोलतेस? अग तो केवढा लहान आहे अजून. ए काय वय असेल ग त्याच? 22. अय्या, 22व्या वर्षीच जुळवत आहे त्याचं लग्न? आणि बघ, माझं अजून जुळत नाहीये. जमेल ग सरू, जमेल. योग्य वेळ आली ना की सगळ्या गोष्टी घडतात असं आई म्हणतात. वेळ सरली आता. माझ्या स्वप्नातल्या राजकुमाराच्या मिशा सुद्धा पांढऱ्या व्हायला लागला आता. उलट अशा वयात असणार जोडीदाराची खरी गरज असते आपल्याला. तू गप्प बस ग, काही कळत नाही तुला. कशी मुलगी हवी आहे त्याला? नाही, त्याच्या लग्नाचं टेन्शन नाहीये. म्हणजे परस्पर जुळवलंय की काय त्याने? बघ, मला हे सुद्धा नाही जमलं. नाही, तसं काहीच नाहीये. एकंदरीतच जरा एकटा पडलाय ना तो माझ्या लग्नानंतर. तुझी खूप सवय होती ना त्याला. सवयीचा माणूस असा अचानक आपल्यापासून दूर गेला ना की मागे राहणाऱ्या माणसाला त्रास होतोच. मी समजू शकते. तू भेटत जा ग त्याला मधन मधन. नाही तर असं कर ना, आपल्या घरीच बोलवत जा त्याला. हा चालेल चालेल. ए सरू, सुनेचा भाऊ म्हणजे आपला कोण ग? काय माहित, ताईला विचारावं लागेल. म्हणजे कुणीतरी नातेवाईकच असणार ना. हा, म्हणजे नातेवाईकाला आम्ही बोलावूच शकतो ना आमच्या घरी. ए, मला एक मस्त आयडिया सुचली. आपण 5 जणींनी त्याला एक एक दिवस बोलवायचं. म्हणजे 5 दिवस झाले. एक दिवस श्री बोलवेल, एक दिवस जान्हवी बोलवेल, म्हणजे आठवडाभर तो आपल्या घरी येऊ शकतो. ए सरू, काय सॉलिड डोकं आहे ग तुझं. तू बोलावच पिंट्याला, म्हणजे मग त्याला पण एकटं एकटं नाही वाटणार, हो की नाही? आणि आपल्याही फॅमिलीत एक माणूस ऍड होईल. आम्हाला फार आवडतं आमच्या घरात खूप माणसं असली की. हो ना. हे बाळा, अगर रडतीस काय अशी? रडू नकोस. नको ना रडू. जान्हवी, आमचं काही चुकलं का ग? नाही, अजिबात नाही. इतकं छान सासर मिळालंय, देवाचे आभार मानले पाहिजेत. गुड मॉर्निंग गोखले गुरुदेव. अकाउंट्स डिपार्टमेंट का? एक मिनिट. हा, कोण बोलताय?
काय कशा आहात? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? माझ काय चाललंय म्हणायचं? जान्हवीच आमचं घर चालवायची ना, आता साहेबांनी लग्न करून तिला नेलं, मग आम्ही कसे असणार? दिवस ढकलतोय, झालं बसा. हो साहेब आहेत का? नाही, मीटिंगला गेलेत. बरं झालं. सॉरी अहो, माझं जरा तुमच्याकडेच खासगी काम आहे. माझ्याकडे? हे घ्या. हे काय? अहो बिल आहेत, जान्हवी असताना तीच भरायची, आता कोण भरणार? मी म्हटलं तुमच्या कंपनीची अशी शेकडो बिलं असतील, त्याच्याबरोबर ही चार बिलं भरली जातील. डोक्यावरचं ओझं उतरलं बाई. कसली बिल आहेत ही? अहो लाईटचे आणि किराणा सामानाची वगैरे आहे. पण कंपनीचा काय संबंध या बिलांशी? हो संबंध कसा नाही, कंपनीच्या मालकाशी तरी आहे की नाही? भरून टाका हो, भरल्या गाडीला सुपाचं काय ते ओझ. सॉरी मला नाही तसं करता येणार. ओ करायचंय काय त्याच्यात? तुमचा माणूस जातच असेल ना बिलं भरायला, त्याला म्हणावं हातासरशी ही पण चार भरून टाक. आहे काय त्याच्यात? मी नाही तसं करू शकत. मग कसं कराल? तुम्हाला सरांशी बोलायला लागेल. अहो बोलणारच आहे मी जावई बापूंशी, पण त्यांच्याशी ना मला जरा वेगळ्या विषयावर बोलायचं. म्हणजे काय, चाळ पाडतायत ना आमची, तर आम्हाला आता दुसरं घर लागेल. जावई बापूंना सांगणार आहे, त्याची व्यवस्था तुम्हीच करून द्यायची. आणि आता ते घराचं बोलता बोलता त्याच्यात हे बिलाचं कशाला मध्येच पाडू मी? म्हणून म्हटलं तुमच्या अखत्यारीत आहे, करून टाकाव. अ कोण विचारणार आहे, आणि विचारलं तरी सांगून टाका मॅडमने सांगितलंय म्हणून. मॅडम कोण? घ्या. आता कोण मॅडम म्हणून काय विचारताय तुम्ही? तुमच्या गोखले गृहउद्योगाची मालकीण कोण? जान्हवी. सौ जान्हवी श्रीरंग गोखले. मग अजून कोण मालकीण आहे गोखले गृहउद्योगाची? माझ्यासाठी मॅडम म्हणजे फक्त भागीरथी मॅडम. अहो त्या आता जुन्या झाल्या. म्हातारा माणूस आता एवढ्या मोठ्या कंपनीचा कारभार झेपणार आहे का त्यांना? तुम्हाला सांगते, मी तर माझ्या मुलालाही पाठवणार आहे जावई बापूंकडे त्यांच्या मदतीसाठी म्हणून. हा तर महत्वाचं काय? तुम्ही सांगा तुमच्या माणसाला की जान्हवी मॅडमनी सांगितलंय बिलं भरायला म्हणून. पण त्यांनी सांगितलीत का भरायला? त्याशिवाय काय इतकी तंगडतोड करत मी इथे आले? सॉरी पण तुम्हाला सरांशीच बोलायला लागेल. घ्या. आता सरांशीच बोलायचं असतं तर इतका वेळ तुमच्याशी कशाला बोलले असते, त्याचा काय उपयोग मग? एक्झॅक्टली, अगदी बरोबर बोललात तुम्ही. माझ्याशी बोलून काही उपयोग नाही आहे. मी फक्त सरांना तुमचा निरोप देऊ शकते, आणि ते ज्या ऑर्डर्स देतील त्या फॉलो करणं हेच माझं काम आहे. मग बिलाचं काय नाहीच म्हणताय का तुम्ही? नाही. जावई बापू कुठे आहेत? सांगितलं ना मीटिंग मध्ये आहेत. हो पण कुठे कुठे बसलेत ते मीटिंगला? नाही मीटिंग आपल्या ऑफिसमध्ये नाहीये, बाहेर आहे. कधी येतील? येतील थोड्या वेळात. फोन लावा त्यांना. आत्ता मीटिंग मध्ये आहेत सर, खूप महत्वाच्या. सासूपेक्षा काय मीटिंग महत्वाची आहे का? तुम्ही लावा त्यांना फोन, नंबर आहे ना त्यांचा. पण सरांना मीटिंग मध्ये डिस्टर्ब केलेलं नाही आवडत. आता तुम्ही म्हणालात ना तुम्ही काही निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही फक्त काय त्या ऑर्डर की काय त्या फॉलो करता, मग मी देते तुम्हाला ऑर्डर. करा फोन. अहो लावा म्हणते ना. हॅलो सर. सर ओके सर, ओके सर, मी ओके सर, बाय. अहो काय नुसतं सर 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 चालवलेत, मला का नाही दिलात फोन? सरांना आता बोलणं अजिबात शक्य नाही आहे, ते अर्धा तासांनी येतील, तोर तुम्ही बसा. चहा मिळेल का? नंदन गेस्ट आलेत, चहा. काय चाललंय पिंट्याचं? खरंच आई म्हणते तसं त्याला कुठलं व्यसन लागलं असेल का?
खरंच दारू पिऊन आला असेल का तो? हा मुलगा भेटायचं का टाळतोय? काही अडचणीत असेल? इतक्या वर्षात तो कधीच कुणाशीच असं वागलेला नाहीये, मग आत्ताच का असं करायला लागलाय? अचानक काय झालंय त्याला? काही प्रॉब्लेम असता तरी मला सांगितलंच असतं ना त्याने, काहीच का बोलत नाहीये? आणि मी कशी बोलू त्याच्याशी? त्याला काय होतंय ते कसं कळणार आहे आता मला? रात्रभर जागी होते विचार करत. माझा भाऊ असूनही इतका अनोळखी का वाटतोय आज पिंट्या? का असं वागतोय? बापरे, त्याला खरंच व्यसन लागलं असेल का? देवा देवा, प्लीज माझ्या पिंट्याबद्दल असं काहीही नको असू दे. बिस्कुट छान आहे का तुमची? हो का? पण ती आम्ही नाही बनवत. हो तरी छानच आहे. मॅडम, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मी मीटिंग लागलेलं असताना मला फोन करत जाऊ नका. सॉरी सर, म्हणजे मी फोन करणारच नव्हते, पण अरे आई तुम्ही? हो म्हटलं भेटावं जाऊ आई बापूंना. मग मला फोन करायचा ना, मी आलो असतो घरी. म्हटलं उगीच कशाला तुमच्या कामात खोळंबा करायचा. आपल्या माणसांसाठी काही खोळंबा होत नाही. तेच सांगत होते मी यांना, किती वेळ त्यांना सांगत होते जावई बापूंना फोन लावा फोन लावा, पण ह्या लावतच नव्हत्या. आणि बरं नंतर लावला तर मला दिलास नाही, ह्याच बोलत राहिल्या. ओ आय एम सो सॉरी शिवदे मॅडम, सॉरी. आणि आई, यात यांचा काहीच दोष नाहीये. अहो मीच यांना सांगून ठेवलंय की मी मीटिंगला गेलेलो असताना मला ऑफिस मधून फोन करायचा नाही. हो पण मी काही ऑफिस नाही ना, मी सासू आहे म्हटलं मी त्यांना. अहो मग यांना सांगत बसण्यापेक्षा तुम्हीच मला फोन करायचा. नाही माझ्या फोन मध्ये बॅलन्स नव्हता ना म्हणून. बर या तुम्ही केबिन मध्ये, आपण बोलूया. बर आजच काय? क्लायंट बरोबर मीटिंग आहे आता. एक 15 मिनिटं पोस्टपोन करून टाका. ओके सर, या. छान आहेत पण बिस्किट. वहिनीलाच कौतुक आहे तिच्या नोकरीचं. हो ना, मला तर वाटत ना तिला काहीच नाही वाटत आहे त्याच. म्हणजे तिला नोकरी करायची आहे की नाही यातच शंका वाटते मला. हो इतपत शंका आली. आणि आपण आपलं उगाच आपापसात तिच्या नोकरीवरनं भांडत बसलो. नाही तर काय, आपण कधी भांडलो? अगं भांडलो म्हणजे वादविवाद झालेच ना आपल्यात. हा वाद तर झालेच आपल्यात. मतदान सुद्धा झालं नाही का आपल्यात एवढा एकोपाय म्हणून? नाही तर तिच्यामुळे आपल्या घरात दोन गट झाले असते. हो दोन गट झाले असते या घरात, एक तुमचा आणि माझा, एक शरू आणि सरीचा. वहिनीला सुद्धा किती ऑकवर्ड झालं असत ना, म्हणजे त्यांची बाजू घ्यायची का आपली बाजू घ्यायची. वहिनींना कुणाला दुखवायला जमत नाही हो. मग त्यापेक्षा ना त्या स्वतःला त्रास करून घेतात आणि गप्प बसतात. म्हणून तर मी माघार घेतली ना, उगाच तिच्यामुळे आपल्यात भांडण नको होत. पण वंस हे कायम नाही ना चालू राहणार. काय होणार आहे हे बघ, ती आज आलीये आणि आपलं नातं कित्येक वर्षांपासून आहे. आपण जसं आहोत ना तसंच राहायचं. आपल्यात कसं ऍडजस्ट व्हायचं ते तिचं तिला बघू दे. हा तिला तिचं बघू दे. काय ते ए, पण आई किती हुशार आहे ना. आई किती हुशार आहेत ना. पण का हो? कारण वहिनीने जेव्हा तिला नोकरीचं विचारलं तेव्हा तिने कसं अंग काढून घेतलं, कारण तिला माहिती आहे की तिची कुणाशी गाठ येते. आईची माणसांची पारख कधीच चुकत नाही. हो आईची माणसांची पारख कधीच चुकत नाही. श्रीला सुद्धा पटेल की आईचंच बरोबर होत. पटणारच, नाहीतर काय. पण तोवर आपण त्याला काही बोलू शकत नाही ना.
नव्याचे 9 दिवस संपले ना की कळेल त्याला. तेव्हा त्याच्या लक्षात येईल की आई आजीचं ऐकलं असतं ना तर माझ्यावर ही वेळ आलीच नसती. पण त्यांचं काय होईल असं वाटतं तुम्हाला बेबीवंच? यांचं म्हणजे? म्हणजे जान्हवी आणि श्रीचं. अगो मी काय सांगणार, त्यांचं काय व्हायचं ते दोघं जण बघून घेतील, नाही तर काय ठरवेल. पण त्यांचं काहीही झालं ना तरी आपण मात्र श्रीच्याच बाजूने उभं राहायचं, एवढं मात्र नक्की. हा आपण श्रीच्याच बाजूने उभं राहायचं एवढं मात्र नक्की. अगं बेबी ते ज्वेलर आलेत दागिन्यांचं बेल घेऊन. दागिन्यांचं बिल? कुठल्या दागिन्यांचं? हा मला काय माहित. आता आमच्या घरात कमावणारी फक्त जानूच होती आणि ती कमावणारी मुलगीच तुमच्या घरी तुम्ही घेऊन गेला. मग आता आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं सांगा ना. हो आई मी आहे ना आणि आणि मुलगी नेली असं कशाला म्हणताय? त्यापेक्षा एक जावई मिळाला असं म्हणूया ना. तुमच्या मनाचा मोठेपणा झाला हो, पण असं सारखं सारखं तुमच्याकडे तोंड वेंगाडणं बरं दिसतं का सांगा ना जावई बापू. पण करणार काय, आमचं हे पायाने अधू. आता त्यांचं ऑपरेशन करणारे ते तुमचे नायक का फायक डॉक्टर होते ते जाऊन बसलेत तिकडे परदेशात आणि ते काही एवढ्यात यायचे नाहीत आणि हे काही दुसऱ्या डॉक्टरांकडे जायचे नाहीत. मग यांचं ऑपरेशन होणार कधी? आता तो देवच जाणे आणि ते नायक डॉक्टरच जाणेत. हो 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 जरा तुम्ही शांत व्हा, मी ऑलरेडी नायकांशी बोललेलो आहे, माझं बोलणं झालंय त्यांच्याशी, ते लवकरच भारतात परत येत आहे आणि त्यांच्यासाठी थांबणं खरंच वर्थ आहे कारण ही इज द बेस्ट. ते आहेच हो, पण आता हे नोकरी करायचं म्हणतायत. काय नोकरी करायचं म्हणतायत ते या वयात? काय गरज आहे आई, आणि आम्ही आहोत ना, मी आहे, जानवी आहे. त्यांची थेरं काही कमी नाही आहे. बोलू नये, नवराच आहे माझा. तुम्हाला सांगते यांचा स्वभाव इतका तरेवाईक आहे ना, अहो मला तर त्यांनी शपथच घातली आहे पेंट्याची, जान्हवीकडे एक दमडी सुद्धा मागायची नाही म्हणून. ते मी कशाला आले असते तुमच्याकडे, उगाच तुम्हाला त्रास द्यायला. हो तर त्रास कसला, मी तुम्हाला एक मिनिट. हॅलो, नाही आणखीन थोडा वेळ लागेल. टेल मी, आय एम सॉरी, या आय एम बिट बिझी. कामाची माणसं खोळंबली आहेत का? नाही हो चालायचं. नाही नाही, पण म्हणजे मला माफ करा, खरंच मला माफ करा. काय झालंय, आमची लाईटही कापली आहे आणि खूप सारी बिलं पण भरायची होती. हो का, द्या इकडे मी भरतो. नाही मी ती बिलं आत्ताच, मी त्या बाहेर मॅडम बसतात ना त्यांच्याकडे दिली आहेत. अच्छा बरं, मी बघून घेतो भरेन. आणि चाळही लवकर सोडायला लागणार आहे आम्हाला. अरे हो, त्या संदर्भात मी 1-2 जणांशी बोललेलो आहे, या आठवड्यामध्ये आपण काय ते फायनल करून टाकू. खरंच बाई, माझा जावई खूप मोठा आणि कर्तबगार आहे, मला ना कशाची म्हणजे कशाची काळजी नाही आहे. आता बाकी सगळं तुम्ही करताच आहात, आता फक्त ना जरा घर खर्चाची जरा अडचण होती, बाकीचं तर काही तुम्ही सगळं पाहताच आहात. तुम्ही काळजीच करू नका. नाही हो, तसं बरं दिसत नाही ना, म्हणजे काय झालंय, पिंट्या जरा हातातोंडाशी येईपर्यंत. आणि हे बघा तुम्हाला सांगते, पिंट्या कमवायला लागला ना की मी तुमचे सगळे पैसे परत करणार आहे. बघू आपण नंतर ते. आणि पिंट्याशी तुम्ही आता काही बोलू नका, जान्हवी त्याच्याशी बोलेल आणि सगळं हँडल करेल. काय वाटोळ झालंय बघा ना पोराचं. पण यात बिचारा माझ्या त्या पोराचा काहीच दोष नाहीये, हो लहानपणापासून नुसतं सहनच करायला लागलंय बिचाऱ्याला. जानूला थोडं तरी मिळालं हो सुख, पण ह्याला हा 10वीत असताना ह्यांची नोकरी गेली आणि तेव्हापासून पोरगा बिचारा नुसता सहनच करतोय. आई अजिबात ऑकवर्ड वाटून घेऊ नका, अहो मी तुमचा मुलगाच आहे असं समजा, आणि हा मुलगा तुमच्या बरोबर आहे. हा तुमच्या घरातला एकमेव अर्निंग मेंबर आता माझ्या घरात आहे, त्यामुळे मी तुमची अडचण समजू शकतो. हा आपण काहीतरी सोल्युशन काढू यावर. अगदी अगदी हात खर्चाला पण पैसे नाहीयेत आमच्याकडे. हा
बरं आई मला सांगा हात खर्चाला साधारण किती पैसे लागतात? अगं बाई हे पैसे पण देणार आहेत वाटतं, किती सांगू? 5000च मागू का डायरेक्ट? 10 मागू? नको नको, 10 म्हणजे खूप होतील, अतिमोह वाईटच, 5च ठीक आहे, पुढचं पुढे बघू. आई काय झालं, कसला विचार करताय, सांगा ना. हे फक्त तुमच्यात आणि माझ्यात राहील, इतर कोणालाही कळणार नाही. म्हणजे असं काही नाही, तुमच्या मनाला वाटतील ना तेवढे द्या तुम्ही. हो पण खर्च किती येतो याचा एक अंदाज तरी द्या ना. खर्च Oh.